तो कैसे हैं आप लोग? अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज। Once more! जेठालाल जी पहले शुरू करने दो। म्यूजिक। Happy birthday। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। तर नमस्कार देशोरा भावांनो, तर ₕ तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। तर सर्वात आधी तुमच्या भावाला माफ करा, कारण आपली जी व्हिडिओ आहेत ते रेग्युलर येत नाहीत। तर त्याचं कारण म्हणजे तुम्हाला सांगतो, तर आता सगळीकडेच पोत्याना पाऊस पडायला मला पण माहिती आहे, आणि आता पूर पण काही ठिकाणी आलेला आहे। तर आमचं जे गावात ती कृष्णा नदीच्या काठीच आहे, आणि पूर तर महापूर पोत्याना आला इथे। तर त्यामुळे काय विषय झाला, लाईटीच प्रॉब्लेम आहे, लाईट पण 2-3 दिवस नव्हते, आणि विषय हाड म्हणजे व्हिडिओ पण करायला टाइम पण एवढा नाही भेटला, कारण त्या सगळे काय मित्रांनो पूरग्रस्त आहे, आम्ही पण आता पूरग्रस्त आहे। तरी पण तुमच्या भावाने वेळात काढून विशाळ असं डुडलुडू घेऊन आलं का तुमच्यासाठी। त्यामुळे म्हणून आजच्या व्हिडिओला अगदी लास्टपर्यंत पूर्ण बघा आणि व्हिडिओला डीप प्रेम द्या। म्हणून आपला जो आजचा व्हिडिओ आहे तो एकदम कडक आणि विशाळमध्ये बर्थडे व्हिडिओ एडिटिंग वरती व्हिडिओ झाला आहे, पण आणि याच्या आधी पण आपण बर्थडे एडिटिंग वरती व्हिडिओ केलते आणि त्याला तुम्ही डीप प्रेम दिला, विशाळ करून टाकलाय, त्यामुळे तुमच्या मनापासून मी आभारी आहे। आणि असंच प्रेम मला पुढे देखील ठेवा। आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो विशाळ झाला, एकदम नवीन कन्सेप्ट मी तुमच्यासाठी बर्थडे एडिटिंग जी घेऊन आलोय, विशाळमध्ये व्हिडिओ झाला। त्यामुळे सर्वांनी आजच्या व्हिडिओला 1 लाईक नक्की बनवू करा, आणि कमेंट जर अजूनही केली नसेल तर नक्की तुमच्या भावासाठी भावना कमेंट करा, कारण भावना तुमची 1 लाईक आणि 1 कमेंट आमच्यासाठी एकदम महत्त्वाची असते, आम्हाला खूप मोटिवेट करते की तुमच्यासाठी याच्यापेक्षा देखील भारी व्हिडिओ आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये आणू शकतो। त्यासाठी भावना लाईक आणि कमेंट सर्वांनी नक्की करा। कमेंट 1 करा, 2 करा, पण कमेंट नक्की करा भावना, आणि सर्वांचे कमेंट मी वाचत असते, म्हणजे तुम्ही कमेंट एकदम कशी पण करा म्हणून सगळ्यांची कमेंट मी रीड करतोय, सगळ्यांना मी म्हणजे जे लव पण देतो, आणि आपली जी कमेंट असते त्याला रिप्लाय पण देत असतो, काय विषय नाही। त्यामुळे मला सर्वांनी आजच्या व्हिडिओला कमेंट नक्की करा, लाईक देखील नक्की करा। आजचा व्हिडिओ एकदम विशाळ झाला म्हणून सगळं नवीन केलंय, आणि इफेक्ट देखील आजच्या व्हिडिओमध्ये एकदम नवीन आहेत, आणि नवीन कन्सेप्ट विशाळ आहे, काय विषय नाही, डीप करून द्या आजच्या व्हिडिओला। आणि आजच्या व्हिडिओ सर्व काही मटेरियल पाहून तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये अगदी सहजपणे मिळून जाईल, ज्या काही आपली शेकीपट बिटमॅप प्रीसेट लिंक आणि जे काही मी इफेक्ट वगैरे यूज केलेत, कॅलिग्राफी पेजेस वगैरे, ते सर्व काही तुम्हाला आपल्या आवडीच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाणार आहेत। पण मित्रांनो त्यांना एक पासवर्ड असणार आहे। आता तुम्ही म्हणणार पासवर्ड मिळत नाही, व्हिडिओ पूर्ण बघायचा आधी मित्रांनो तुम्ही म्हणता की पासवर्ड मिळत नाही, त्यामुळे मित्रांनो काय करा, व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा, एकदम विचार करून टाका, तुम्हाला पासवर्ड नक्की मिळून जाणार आहे। कारण बघा तुम्ही व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघत आहे, त्यामुळे तुम्हाला पासवर्ड मिळत नाही, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा, पासवर्ड नक्की मिळणार आहे। आणि हे जर मटेरियल तुम्हाला अगदी फ्रीमध्ये विदाउट पासवर्ड म्हणाले वाढलो पाहिजे असलं तर माहिती तुम्हाला कुठे जॉईन करायचं, आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन पण केला असणार, हे पण मला पूर्णपणे खात्री करून माहिती आहे, कारण बघा तुमचाच फायदा जर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन केला तर, कारण तिथे सगळ्याच विचार असतोय, त्यामुळे बघा आपल्या टेलिग्राम नक्की जॉईन करा, आणि टेलिग्रामला देखील मित्रांनो सपोर्ट करा। टेलिग्रामचा जर मित्रांनो विषय आहे, जरी तुम्हाला युट्यूबला म्हणजे नोटिफिकेशन आणणे आपल्या व्हिडिओची, तर आपल्या टेलिग्रामला लगेच येत असते, त्यामुळे टेलिग्राम नक्की म्हणजे मित्रांनो जॉईन करा। आणि जे काही मी एडिटिंगसाठी ॲप्स यूज करतो, म्हणजे लेटेस्ट जे प्रो व्हर्जनचे असतात, तर ते देखील मी आपल्या टेलिग्रामला देत असतो, त्यामुळे टेलिग्रामला पाहून नक्की जॉईन करा, विषय ॲड करून टाका, आणि अशाच प्रकारचे मटेरियलसाठी आपल्या टेलिग्रामला पाहून नक्की जॉईन करा। म्हणून अजून देखील तुमच्या भावाला तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर लवकर फॉलो करून टाका, कारण म्हणून तुम्ही इंस्टाग्रामला फॉलोच करत नाही, कारण तुमचा कोणता पण एडिटिंग मधला प्रॉब्लेम असला तर मी आपल्या इंस्टाग्रामला तुम्हाला रिप्लाय करून देत असतो की, आणि तुम्हाला इंस्टाग्राम जर विचारला तुम्हाला जस्ट नावला मी रिप्लाय देखील देत असतो, आणि तुमचा प्रॉब्लेम देखील 100% सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न देखील करत असतो। आणि म्हणून प्रत्येक म्हणजे अपडेटसाठी आपल्या इंस्टाग्राम नक्की फॉलो करून टाका, विचार करून टाका। आणि म्हणून आजचा जो व्हिडिओ आहे तो विचार आलाय, त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा, आणि आपल्या चॅनल पण नक्की सबस्क्राईब करून टाका। तर म्हणून चला आपला जो आजचा जबरदस्त ट्रेनिंग बर्थडे एडिटिंगचा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ एडिटिंगला आता आपण करूया तिथून स्टार्ट। तर काय विषय नाही भावांनो, मला माहिती आहे आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू तुम्हाला आवडला आहे, तशा प्रकारचा व्हिडिओ तुम्हाला पण बनवायचा आहे तुमच्या मोबाईलमध्ये, काय विषय नाही। तर आता आपण आलाइट मशीनला इम्पोर्ट केले, बिटमॅप प्रीसेट लिंक आपल्या आलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट करून घेतले, काय विषय नाही, ओके ओपन करून सगळं विषय ॲड करून टाकलाय। आणि जर तुम्हाला शेकीफिट आणि बिटमॅप प्रीसेट लिंक आलाइट मशीनमध्ये इम्पोर्ट करता येत नसेल तर तो व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ती व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन मिळून जाईल, कशा प्रकारे इम्पोर्ट करू शकता बिटमॅप आणि जे शेकीफिट असतात ते आपल्या आलाइट मशीनमध्ये, तर नक्की तो व्हिडिओ बघून घ्या। तर आता हे मी तुम्हाला बिटमॅप प्रीसेट लिंक दिलेलं आजच्या व्हिडिओचं, यात तुम्हाला मी ऑलरेडी सॉन्ग दिले आणि याला तुम्हाला काय अशा प्रकारे बीट्स करून दिलेत। मित्रांनो या बीट्सचा वापर करून तुम्ही जी तुमची व्हिडिओ एडिटिंग आहे ते एकदम सोप्या पद्धतीने आणि एकदम प्रो एडिट करू शकता, ओके, काय विषय नाही, सगळं तुम्हाला माहितीच आहे।
तर आता सिंपल व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशन तुम्हाला जायचं आहे, खाली प्लसवरती क्लिक करून इमेज क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आहे. परत तुमच्या मटेरियलचे जे फोल्डर असेल त्याला ओपन करायचं आहे आणि तिथून अशा प्रकारे नेक्स्ट पार्टिकल इफेक्टला मित्रांनो तुम्हाला ऍड करून घ्यायचं आहे. याला ऍड केल्यानंतर तुम्हाला इथून स्क्रोल डाऊन करायचं आहे आणि हे जे फर्स्ट वाला बीट मार्क बघू शकते तुम्हाला दाखवतो 9.14 तिथे येत आहे आणि जो एक्स्ट्रा पार्ट असेल ती ऑप्शनवरती क्लिक करून कट करून टाकायचं आहे. कट केल्यानंतर सिंपल 3 डॉटवरती क्लिक करा, फिल स्क्रीनच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून याला तुमचे पूर्ण फिल स्क्रीन करून घ्या, म्हणजे काय होईल ऑटोमॅटिकली फुल स्क्रीनवरती येऊन जाईल आणि त्यानंतर वन स्टेप बॅक जाऊ. ओके, काय विषय नाही. त्यानंतर आता सिंपल व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशन तुम्हाला जायचं आहे. स्टार्टिंग पोझिशन आल्यानंतर खाली प्लसवरती क्लिक करायचं आहे, इमेज क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं. त्यानंतर तुमच्या मटेरियलचे फोल्डर ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पहिल्यांदा तुमची डेट ऍड करून घ्यायची, म्हणजे कोणत्या डेटला तुमचा वाढदिवस असतो, म्हणजे आपले जे तारीख असते आपण त्याला म्हणतो, ते तुम्हाला ऍड करून घ्यायचे. तर आता सध्या माझा वाढदिवस समजा 30 तारखेला, मी 30 तारीख ऍड करून घेतो. काय विषय नाही, विषय हार्ड आहे. तरी जे तुमचे मी तुम्हाला सर्व काही जे तारीख आणि आपले जे म्हणजे मंथ आहे ते डाउनलोडिंग असणार, म्हणजे सगळं टेक्स्ट वगैरे असणार ते डाउनलोडिंग मला डिस्क्रिप्शन मध्ये दिलं असणार आहे. पासवर्ड व्हिडिओ लास्टपर्यंत पूर्ण बघा. तर हे ऍड केल्यानंतर सिंपल तुम्हाला करताय आपण जे पहिले बीट मार्क बघू शकता 9.14 जे पहिले बीट मार्क असणार आहे, काय विषय नाही. तर तिथे जायचं आहे आणि हे जे ऑप्शन आहे हे बघू शकता, ह्याच्यावरती क्लिक करत आहे, म्हणजे ऑटोमॅटिक काय होईल डायरेक्ट हे बरोबर येईपर्यंत येऊन जाईल. आणि त्यानंतर तुम्हाला मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शन क्लिक करून त्याला बरोबर इथून मध्ये सेट करून टाकायचं आहे आणि याची साईज तुम्हाला थोडीफार इन्क्रीज करून टाकायचं आहे. काय विषय नाही, विषय हार्ड आहे. तरी तुम्ही सेट झाल्यानंतर बघू शकता हे सेट झालं आपल्या 30 तारखेचं, काय विषय नाही. त्याला ऍड केल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करायचं आहे, परत खाली प्लसवरती क्लिक करून इमेज क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आहे. त्यानंतर मटेरियलचे फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचा आहे आणि आता तुमच्या कोणता म्हणजे महिना तुमचा वाढदिवस असतो तो महिना तुम्हाला ऍड करून घ्यायचा आहे. तर आता मी स्वतः हा एप्रिल महिना ऍड करून घेतो. आता आपलं जुलै महिना पण वाढदिवस एप्रिल महिन्यात माझा असतो 30 एप्रिलला, तर हा एप्रिल महिना मी ऍड करून घेतला आहे. सर्व मला डिस्क्रिप्शन मध्ये मटेरियल मिळून जाईल एकदम फ्री मध्ये. त्याला ऍड केल्यानंतर याची ड्युरेशन तुम्हाला असणार आहे 30पर्यंत 9.14 पर्यंत आणि सेव्ह प्रोसेस करून याला तुम्हाला इथेपर्यंत आणून घ्यायचं आहे. त्यानंतर मूव अँड ट्रान्सफरच्या ऑप्शन क्लिक करून याला तुम्हाला अशा प्रकारे इथून खाली सेट करून घ्यायचं, व्यवस्थित बघू शकता. आपल्याला व्यवस्थित सेट करून आपण घेऊयात. ओके, काय विषय नाही. अशा प्रकारे सेट केल्यानंतर साईज तुम्ही वाढवू देखील शकता तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार, काय विषय नाही, विषय हार्ड आहे. तर हे ऍड केल्यानंतर आता मित्रांनो तुम्हाला करायचं जे 9.14 बीट मार्क तिथे जायचं आहे. तिथे आल्यानंतर सिंपल प्लसवरती क्लिक करून इमेज क्लिक करा, व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि आता तुमच्या मटेरियलचे फोल्डर तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता तुमच्या म्हणजे कोणाचा वाढदिवस आहे, म्हणजे तुमच्या मित्राचा आहे किंवा तुमचा वाढदिवस आहे, काय विषय नाही, कोणाचा पण वाढदिवस आहे तर तो फोटो ऍड करायचा आहे. तर अशा प्रकारे हे एक फोटो ऍड केल्यानंतर सिंपल तुम्ही इथेच असणार आहे 9.14 बीट मार्क पाशी. तर हे एक फोटोला ऍड केल्यानंतर सिंपल तुम्हाला काय करताय, हे जे बाण बघू शकता, म्हणजे आपले जे प्लेचं बटन आहे त्याला लागून एक बाणासारखं ऑप्शन दिसेल, तर त्याच्यावरती क्लिक करत आहे. हे काय डायरेक्टली तुमच्या दुसऱ्या बीट मार्क जाईल आणि सिंपल तुम्हाला जे एक्स्ट्रा पार्ट असेल ते ऑप्शन क्लिक करून कट करून टाकत आहे. आणि जर तुमचा इमेज सेट नसेल तरी ऑप्शन क्लिक करून आलं तुम्हाला व्यवस्थित देखील सेट करून घेऊ शकता, काय विषय नाही. तर अशा प्रकारे हे जे काही सर्व बीट मार्क आहे हे दोन्ही बीट म्हणजे 2 बीट मार्क असेल त्याच्यामध्ये एक तुम्हाला इमेज ऍड करत न्यायचं आहे. तर आता आपण मित्रांनो काय करायचं, एकदम गोळगत स्पीड घेऊयात 100-3 आपले जे काही सर्व इमेजेस असतील ते त्यांना एकदम फास्टमध्ये अशा प्रकारे ऍड करून घेऊयात. ओके, तर तोपर्यंत बघा तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून टाका आणि जे व्हिडिओला लाईक असेल व्हिडिओ लाईक देखील नक्की करून टाका. तर आपण आता काय करूया, आपले जे काही सर्व इमेज आहेत त्यांना एकदम झटक्यात ऍड करून घेऊयात. तर काय विषय ना एकदम फास्ट मध्ये आपले जे काय सर्व इमेजेस आहेत त्यांना आपण एकामेकाला एकदम गोळीच्या स्पीडमध्ये ऍड करून घेतले. काय विषय ना बघू शकता हे दोन्ही बीट मार्कच्या मध्ये एक आपले इमेज ऍड करून घेतलाय. तर आता तुम्ही म्हणाल की आता आमच्याकडे एवढे सारे काही इमेजेस नसणार आहेत, तर तुमच्याकडे जरी मित्रांनो कमी इमेज असले तर तुम्ही तेच इमेज डबल यूज केलं तर चालेल. काय विषय ना, सगळा विषय हार्ड आहे. तर आता सिंपल तुम्हाला करत हे ऍड केल्यानंतर इथे आपले जे 9.14 बीट मार्क तिथे जायचं आहे, खाली प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओवरती क्लिक करत आहे. सिंपल तुम्हाला इथून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आहे, तुमच्या मटेरियलचे फोल्डर ओपन करायचं आहे आणि तिथून एका ब्लॅक शॅडो पिन जे मित्रांनो तुम्हाला इथून अशा प्रकारे ऍड करून घ्यायचं आहे. तर ह्या ब्लॅक शॅडो पिनला ऍड केल्यानंतर सिंपल तुम्हाला करायचं आहे व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे आणि ऑप्शनवर क्लिक करून पूर्णपणे व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ट्रान्सफरच्या ऑप्शनवर क्लिक करून याची जी साईज तुम्हाला अशा प्रकारे काय इन्क्रीज करून घ्यायचं, म्हणजे बरोबर खाली व्यवस्थित त्याचा ऍडजस्टमेंट होऊन जाईल. काय विषय नाही, ऑटोमॅटिकली होऊ शकता अशा प्रकारे ऍडजस्टमेंट होऊन जाईल. तर हे ऍडजस्ट झाल्यानंतर सिंपल तुम्हाला 9.14 बीट मार्क आहे तिथे जायचं बघू शकता. इथे 9.14 आपली बीट मार्क जाऊया. त्यानंतर प्लसवरती क्लिक करून इमेज क्लिक करून व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आहे आणि परत तुमच्या मटेरियलचं जे फोल्डर असेल त्याला ओपन करून परत तुम्हाला इथून अशा प्रकारे ही जी कडक अशी कॅलिग्राफी पिन जे असणार विषय हार्ड पिंज आहे, एकदम विषय हार्ड. तर ह्या पिंजला ऍड करून घ्यायचं आहे. भावा नावाची पिंज एकदम विषय डिमांडेड पिंज आहे. त्याला ऍड केल्यानंतर त्याची ड्युरेशन व्हिडिओच्या एंडपर्यंत न्यायचं आहे आणि ऑप्शनवरती क्लिक करून पूर्णपणे व्हिडिओच्या एंडपर्यंत आणून घ्यायचं आहे. त्यानंतर मग ट्रान्सफरच्या ऑप्शन क्लिक करणार तुम्हाला अशा प्रकारे खाली आणायचं आणि साईजची थोडीपणे तुम्ही कमी केलं तरी चालेल. इथे तुमच्या ऍडजस्टमेंटनुसार तुम्ही जे साईज ठेवू शकता. विषय काय असा एवढं जास्त नाही. तर इथून व्यवस्थित आपण सेट करून घ्यायचं, काही विषय नाही. विषय ऍड कॅलिग्राफी होऊन एकदम नाद खोळा एकदम विषय आहे.
तर ह्याला ॲड केल्यानंतर सिंपल आता परत तुम्हाला जे 9.14चं बीट मार्क आहे तिथे जायचं भावांनो आणि प्लसवरती क्लिक करून इमेज व्हिडिओवर क्लिक करायचं, व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं. त्यानंतर परत तुमच्या मटेरियलचं फोल्डर ओपन करून तुम्हाला अशाच प्रकारचा हा जो डस्ट पार्टिकल इफेक्ट असेल याला ऍड करून घ्यायचा आहे. परत ह्याला ऍड केल्यानंतर याची ड्युरेशन असणार आहे तुम्हाला व्हिडिओची एंड पर्यंत बघू शकता आपले जे 19.0 सेकंदचं एंड असणार आहे. त्यानंतर एक्स्ट्रा पडत असेल तो कट करून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्हाला इथून काय करायचं, तिसऱ्या नंबरच्या ऑप्शन 3 डॉट असतील त्यावरती क्लिक करायचं आणि फिल स्क्रीन करून टाकायचं आहे. आणि त्यानंतर ब्लेंडिंग इन ऑफिसरच्या ऑप्शन क्लिक करायचं आहे आणि लेटनवरती जाऊन तुम्हाला इथून परत त्याला लेटन करून टाकायचं. ओके, विषय हार्ड म्हणजे होऊन जाईल, विषय हार्ड आहे. तर आता एवढं काय मित्रांनो आपण आता सगळे एडिटिंग झालंय. तर आता आपल्याला काय करायचं, शेक इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर आता शेक इफेक्ट अप्लाय करण्यासाठी सिंपल तुम्हाला 1 स्टेप बॅक जायचं आहे. 1 स्टेप बॅक आल्यानंतर बघू शकता याच प्रकारे शेक इफेक्ट प्रीसेटिंग तुम्हाला दिलेलं असणार बघू शकता पी ग्राफिक्सची. त्याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे आणि जो आपला फर्स्ट वाला इफेक्ट असेल एकदम विषय हार्ड असा इफेक्ट आहे. तर इफेक्टवरती क्लिक करायचं तुम्हाला. ओके, ते आता मित्रांनो आपण थोडंफार ते हँग होते त्याचं कारण म्हणजे हा इफेक्ट थोडा हाय ह्याचा आहे. काय विषय नाही, इथे तुम्हाला इफेक्टला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इफेक्टवरती सिंपल क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करायचं आणि कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. मित्रांनो इफेक्ट कॉपी केल्यानंतर सिंपल तुम्हाला बॅक जायचं 1 स्टेप बघू शकता. अशा प्रकारे आपण इथून आता बॅक जाऊयात. बॅक नंतर परत जे आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत त्याच्यावरती जायचं आहे. याच्यावरती नंतर बघू शकता बघून खाली इथून अशा प्रकारे तुम्हाला आता स्क्रोल डाऊन करून टाकायचं आहे. बघू शकता म्हणजे खाली सरकवायचं आहे, काही विषय नाही. खाली सरकवायचं बघू शकता पूर्णपणे जोपर्यंत आपली पिन जी दिसत नाहीत. त्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, पहिली आपली 30 म्हणजे डेटची पिन असेल त्यावरती क्लिक करा. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाका. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर बघून थोडा लॅग आल्यात मशीन काय विषय नाही. जेव्हा तुम्ही व्हिडिओ एक्सपोर्ट करा तेव्हा एकदम क्लिअर होते होऊन जाईल. त्यानंतर परत एप्रिलवरती क्लिक करून परत याला तुम्हाला अशा प्रकारे पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. तर हे झाल्यानंतर सिंपल तुम्हाला बॅक जायचं पूर्णपणे. ओके, काय विषय नाही, एकदम विषय आला आहे. त्यानंतर परत आपण स्टेप बॅक जाऊयात आणि ज्यात ते आपली शेकची प्रीसेटिंग असणार आहे तर त्याला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. त्याला ओपन केल्यानंतर तुम्हाला इथून अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करायचं आहे. आणि त्यानंतर आता हा जो बघू शकता इफेक्ट असणार आहे आपलं मॉडेल, ते मॉडेलची लेअरवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून टाकायचं आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर परत जे आता आपण प्रोजेक्ट क्रिएट करत आहोत मित्रांनो त्यावरती जायचं आहे. याच्यावरती नंतर परत तुम्हाला इथून आता अशा प्रकारे याला स्क्रोल डाऊन करून घ्यायचं म्हणजे या बाजूला इथून व्यवस्थित सरकवायचं. आपण थोडंफार आलाईट पासून लॅग माहित आहे कारण इफेक्ट आपण थोडे हायचे यूज केलेत, विषय आला काय विषय नाही. त्यानंतर इथे आणते मित्रांनो तुम्हाला काय करायचं, खाली स्क्रोल डाऊन करायचं काय अशा प्रकारे इथून बघू शकता आपली प्रत्येक इमेज दिसायला पाहिजे अशा प्रकारे तुम्हाला इथून खाली स्क्रोल डाऊन करून टाकायचं आहे. आणि आता फर्स्ट वाला इमेज असेल त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. पेस्ट इफेक्ट केल्यानंतर परत तुम्हाला इथून जी बाणावाला ऑप्शन असेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि परत सेकंड इमेजवरती क्लिक करून इफेक्ट तुम्हाला इथून पेस्ट करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आता आपण जे काही सर्व इमेजेस आहेत त्यांना जर हा म्हणजे अप्लाय करत गेलो तर खूपच वेळ लागेल बनवणं, काय विषय नाही. अशा प्रकारे पहिल्यांदा तुम्ही जे काही मॉडेल जे इमेजेस बनवतो त्याला त्यांना हा जो इफेक्ट असणार आहे तो इथून पेस्ट करून टाकायचा, विषय ऍड करून टाकायचा. ओके, तर आता आपले सर्व काय मी करत बसत नाही. ते एवढं झाल्यानंतर सिंपल आता परत तुम्हाला 1 स्टेप बॅक जायचं आहे आणि परत आपण ज्यात ते शेकेबल प्रीसेटिंग असणार आहे त्याला तुम्हाला इथून ओपन करून घ्यायचं आहे. ओके, ह्याला ओपन केल्यानंतर व्हिडिओच्या म्हणजे एंड पर्यंत जायचं या आणि त्यानंतर ही जी लास्टवाली इफेक्ट असणार आहे म्हणजे लेअरची भावाची जे आपल्या कॅलिग्राफी पिंजल असणार आहे तर हे पण तुम्हाला इथून कॉपी करून टाकायचं आहे. कॉपी केल्यानंतर परत तुम्हाला बॅक जाऊन आपले जे आता प्रोजेक्ट आहे म्हणजे आता आपण क्रिएट करत आहोत मित्रांनो बीट मार्क त्याला ओपन करायचं आहे आणि तुम्ही परत अशा प्रकारे स्क्रोल डाऊन करून टाकायचं आहे. तर बघा त्याला स्क्रोल डाऊन केल्यानंतर जे आता आपली भावा नावाची पिंज आहे ती पिंजवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. इफेक्टवरती क्लिक करून 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून टाकायचं आहे. तर बघू शकतो म्हणून विशाळमध्ये आपल्या फिरायला आपला झालेला आहे. त्यानंतर आता व्हिडिओच्या स्टार्टिंग पोझिशनला तुम्हाला जायचं आहे. स्टार्टिंग पोझिशनला म्हणून पूर्णपणे जायचं बघू शकता अशा प्रकारे विशाळ आपल्या फिरायला आलेला आहे मित्रांनो. त्यानंतर इथून स्टार्ट पोझिशन अंतर प्लसवरती क्लिक करून इमेजवर क्लिक करायचं, व्ह्यूवरती क्लिक करून टाकायचं आणि त्यानंतर मटेरियलचं फोल्डर ओपन करून तिथून मला अशा प्रकारे जी व्हाईट बॉर्डर पिंज असेल मित्रांनो तर त्याला ऍड करून टाकायचं आहे आणि परत तुम्हाला इथून आला अशा प्रकारे व्हिडिओच्या एंड पर्यंत घेऊन जायचं पूर्णपणे. व्हिडिओच्या एंड पर्यंत आणून तरी ऑप्शन क्लिक करून पूर्णपणे म्हणजे व्हिडिओच्या एंड पर्यंत आणून टाका. तर आता माहिती आहे विषय म्हणजे तुमचा जो व्हिडिओ आहे तो झालेला आहे एकदम कडक, जसं तुम्ही आपल्या डेमोमध्ये मित्रांनो व्हिडिओ पाहिला होता तशा प्रकारचा सेम टू सेम जो आता आपला व्हिडिओ तो तयार झालेला एकदम विचार तुमचं कोणावरती तुम्ही व्हिडिओ बनवणार आहे त्याने एकदम खुश करून टाका. ते खुश झालं होणार आहे ते बनव कारण विचार बनवून आपला व्हिडिओ झालेला आहे. त्यानंतर आता सिंपल तुम्हाला करायचं आहे आपल्या व्हिडिओ तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून टाकायचा आहे. त्यासाठी तुम्हाला जे सेटिंगचे ऑप्शन आहे त्यासाठी त्याला एक्सपोर्टचं ऑप्शन दिसेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि खाली एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुमच्या गॅलरीमध्ये व्हिडिओला एक्सपोर्ट करून टाकायचं आहे. ते मित्रांनो आपला आजच्या व्हिडिओमध्ये जरा इफेक्ट हाय आहे त्यामुळे एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ लागेल. ते सिंपल तुम्हाला करायचं ऑप्शनवरती क्लिक करायचं बघू शकता बाणाचा आणि तिथे HD असेल आणि इथून जी फ्रेम रेट असेल तुम्हाला इथून रिड्यूस करायचं आहे आणि जी क्वालिटी थोडीफार इथून वाढून घ्यायची म्हणजे काय होईल थोडंफार म्हणजे आपलं कमी आहे इथे जी आपली क्वालिटी म्हणजे MB आहे ती वाढते आणि रिड्यूस केल्यावर कमी होते. आणि आता तुम्ही याला एक्सपोर्ट करू शकता म्हणजे तुमची एक्सपोर्ट एकदम फास्ट होऊन जाईल. नाहीतर जर थोडं वेळ लागेल तरी तुम्ही फुल केला तरी चालेल, काय विषय नाही. तुमचं थोडं वेळ लागेल काय विषय नाही. त्याला एक्सपोर्ट करून तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह करून टाका. तर कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये कळवा आणि अशाच प्रकारच्या जबरदस्त व्हिडिओ एडिटिंगसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर मित्रांनो बस आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच होतं.
भेटू पुढच्या एकदम नवीन आणि एकदम जबरदस्त अशा व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत जय हिंद, जय शिवराय.